जय हिंद मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती नवीन सूचना आलेली आहे. काय आहे या सूचनेमध्ये? फार महत्त्वाची ही सूचना आहे. त्याच्यामध्ये जे आहे आपल्या प्रोफाईलमध्ये अपडेट करता येणार आहे. कोणकोणता बदल आपल्या प्रोफाईलमधील मेनूमध्ये करता येणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. साईडचं जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जेव्हा केव्हा अशा प्रकारची अपडेट येते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाईल, कारण आम्ही नवनवीन व्हिडिओची निर्मिती करतच असतो. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, आपण गुगलला लॉग इन केलेलं आहे. गुगल क्रोममध्ये पवित्र पोर्टल आणि पहिलं जे पेज ओपन झालेलं आहे त्याच्यावरती आपण क्लिक केलेलं आहे आणि आपल्यासमोर आलेले आहेत या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती आजच्या तारखेला आलेल्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचना 24/9/2021 रोजी. बघा, प्रत्येक सूचनेचं आपण जे आहे व्यवस्थितपणाने या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत की जेणेकरून आपल्या अभियोग्यताधारकांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारची चूक त्यांच्या हातून होऊ नये. बघा, आता एक नंबरची सूचना काय दिलेली आहे. सूचना अशी दिलेली आहे की पवित्र पोर्टलवर दिनांक 2/9/2021 रोजी ज्या पद्धतीने सूचना दिली होती, सूचना क्रमांक 16 काय सांगितलं होतं की काही उमेदवारांकडून गैरसमजुतीने वा चुकीने स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती भरलेली असल्यामुळे या माहितीमध्ये बदल करण्याची उमेदवारांकडून मागील 2 सातत्याने होत असलेली विनंती लक्षात घेता अशा उमेदवारांना तसा योग्य तो बदल करण्याची सुविधा 14/9/2021 पासून 3/10/2021 या कालावधीसाठी देण्यात येत आहे. म्हणजे आजपासून जे आहे प्रोफाईल अपडेटला सुरुवात झालेली आहे आणि 3 जी आहे 3 ऑक्टोबरची त्या तारखेपर्यंत आपल्याला आपल्या प्रोफाईलमध्ये अपडेट करण्याची संधी मिळणार आहे. आता अजून काय महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्या बघा. 2 सांगितलेलं आहे की सेल्फ सर्टिफाईडमध्ये बदल करणे आवश्यक आहे काय, याबाबत उमेदवारांनी प्रथम स्वतः खात्री करावी. म्हणजे ज्यांना आपल्या प्रोफाईलमध्ये अपडेट करायचं आहे का, तर ते अगोदर स्वतःला विचारा. गरज नसताना अनसर्टिफाय करू नका. बघा, बदल करणे आवश्यक असल्यासच जे आहे अनसर्टिफाय करा. स्वप्रमाणपत्रामध्ये योग्य ते बदल केल्यानंतर स्वप्रमाणपत्र सर्टिफाय करण्याची दक्षता घ्या. बघा, ज्यांना अगोदर आपल्याला स्वतःला विचारायचं आहे की बाबा मला काही चेंज करायचं आहे का, माझ्या नावामध्ये बदल झाला का, आधार कार्ड नंबरमध्ये बदल झाला का, एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये बदल झाला आहे का, किंवा माझ्या हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये बदल झालेला आहे का, वगैरे वगैरे, जर का आपला ये उत्तर असेल या ठिकाणी येस, तरच मग जे आहे त्याला अनसर्टिफाय करा, अन्यथा ॲज इट इज ठेवा. आता 3 काय सांगितलेलं आहे की स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करायचा नसल्यास स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय करू नये. ज्यांनी अनसर्टिफाय नाही केले त्याचा फॉर्म जे आहे ॲज इट इजच राहणार आहे, त्यांना पुन्हा एकदा जबरदस्तीनं करण्याची आवश्यकता नाही आहे. 4 सांगितलेलं आहे की उमेदवारांना स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय करण्यासाठी पोर्टलवर नोंद केलेले मोबाईल नंबरवर OTP येईल आणि OTP जी नोंद केल्यानंतर स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय होईल. म्हणजे लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला जर का अनसर्टिफाय करायचं असेल तर अगोदर जे आहे OTP येऊ द्यावा लागणार आहे. OTP जे आहे तिथे OTP जनरेट करावा लागणार आहे आणि OTP टाकल्याशिवाय जे आहे अनसर्टिफाय होणार नाही. या ठिकाणी एक प्रॉब्लेम बऱ्याच जणांना आहे की ज्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी हरवलेला आहे, तर आता त्यांना अनसर्टिफाय करता येणार नाही, या गोष्टीची दक्षता घ्या. आता त्यांच्यासाठी एक नव्याने सूचना आहे, ती सूचना मी पुढे सांगतो. स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्यासाठी आवश्यक तांत्रिक सूचनांचे युजर मॅन्युअल फॉर चेंजेस इन सेल्फ सर्टिफिकेशन जे आहे अगोदर पाहून घ्या. त्याच्यानंतर 6 जी सूचना दिलेली आहे ती बघा. ज्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्यासाठी स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाईड केले असतील त्यांच्या पूर्वीच्या माहितीमध्ये बदल असो अथवा नसो प्रत्येक मेनूमध्ये अपडेटवर क्लिक करणे आवश्यक राहणार आहे. त्याशिवाय स्वप्रमाणपत्र पूर्ण होणार नाही. अपडेटवर क्लिक करण्यापूर्वी नोंद असलेली किंवा बदल केलेली माहिती योग्य असल्याची खात्री करा. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, एकदा अनसर्टिफाय केलं की मग प्रत्येक पॉईंट टू पॉईंट तुम्हाला जे आहे या ठिकाणी अपडेट करावं लागणार आहे. मग त्याच्यामध्ये बदल असो किंवा नसो त्या माहितीमध्ये. उदाहरणार्थ समजा TET माहिती भरत आहे तुम्ही, आता समजा TET काहीच बदल करायचा नाही तरी देखील तुम्हाला त्या पेजवरती जाऊन या ठिकाणी अपडेट करायचं आहे. उदाहरणार्थ समजा तुमचा ॲड्रेस आहे, ॲड्रेस ठीक आहे, ॲड्रेसवरती तुम्हाला काहीच बदल करायचा नाही तरी देखील तुम्हाला जे आहे अपडेट त्या ठिकाणी ॲड्रेसच्या पेजवरती जाऊन करावं लागणार आहे. परंतु हे केव्हा, जर तुम्ही या ठिकाणी अनसर्टिफाय केलं असेल तर, अन्यथा गरजच नाही आहे. 7 काय दिलं आहे बघा,
जे उमेदवार स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय केल्यानंतर पुन्हा सर्टिफाय करणार नाहीत त्यांचे स्वप्रमाणपत्रातील केलेले कोणतेही बदल पुढील निवड प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाहीत. अशा उमेदवारांचे पूर्वीचेच सर्टिफाईड स्वप्रमाणपत्र विचारात घेतले जाईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे एकदा अनसर्टिफाय केलं परंतु ते सर्टिफाय करायचं राहून गेलं तर जे आहे नवीन माहिती अपडेट होणार नाही. परंतु त्यांनी चिंता करायचं नाही, त्यांची अगोदरची जी माहिती आहे म्हणजे याच्या पूर्वीची जी सेल्फ सर्टिफायची कॉपी आहे तीच गृहीत धरली जाणार आहे असा या 7 नंबरच्या पॉईंटचा अर्थ आहे. 8 नंबरकडे जाऊया. स्वप्रमाणपत्रामध्ये योग्य ते बदल करण्याची संधी सुविधा उमेदवारांना देण्यात येत असली तरी स्वप्रमाणपत्रामध्ये केलेला बदल पुढील निवड प्रक्रियेसाठी लागू राहील. यापूर्वी झालेल्या निवड प्रक्रियेसंदर्भामध्ये उमेदवारांना तसा हक्क सांगता येणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे आज आपण जर का आपल्या माहितीमध्ये अपडेट केलं तर इथून पुढच्या निवड यादीकरिता म्हणजे पुढील निवड यादीकरिता त्याचा विचार होणार आहे, मागच्या याद्यांसाठी त्याचा विचार होणार नाही. उदाहरणार्थ समजा एखाद्यानं प्रकल्पग्रस्त ॲड केलाय, उदाहरणार्थ समजा 130 मार्क आहेत एखाद्या कॅन्डिडेट्सला परंतु त्याच्याकडे प्रकल्पग्रस्त होतं पण त्यानं टाकलंच नाही. परंतु आता जो आहे जर आपण त्यांनी त्याच्या कॅटेगरीचा जर का आपण प्रकल्पग्रस्ताचा या ठिकाणी मेरिट पाहिले तर 128 आहे परंतु मुळात या कॅन्डिडेटला 130 आहे पण त्यांना तिथे नोंद केली नव्हती आणि आता नोंद केली तर त्याचा या 128 वाल्याला जी जागा मिळालेली आहे त्या जागेवरती हक्क राहणार नाही. म्हणजे इथून पुढे जी काही यादी लागणार आहे त्या यादीवरती त्यांचा हक्क राहील असा या 8 नंबरच्या सूचनेचा अर्थ होतोय. आता 9 नंबरची सूचना काय आहे. 9 नंबरला सांगितलेलं आहे की मुलाखतीसह निवड प्रक्रियेसाठी दिनांक 2/9/2021 रोजी प्रसिद्ध केलेल्या शिफारस यादीमधील उमेदवारांची शिफारस ही पूर्वीच्या सर्टिफाईड स्वप्रमाणपत्राच्या आधारे केलेली असल्याने 2/9/2021 निवड प्रक्रियेसाठी सुधारित अपडेटेड स्वप्रमाणपत्र विचारात घेतले जाणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. 8 नंबर आणि 9 नंबर एकच आहे. म्हणजे 2/9/2021 यादी जी लागली ना म्हणजे आता जी मुलाखतीची यादी त्या मुलाखतीच्या यादीमध्ये जे आहे आता नवीन अपडेट केलेलं जे सेल्फ सर्टिफायचं कॉपी आहे ती लागू पडणार नाही. त्यांना जे आहे अगोदरची जी सेल्फ सर्टिफायची कॉपी आहे तीच लागू पडणार आहे असा याचा अर्थ होत आहे. 10 नंबरला बघा. उमेदवारांकडून गैरसमजुतीने वा चुकीने स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती भरली असल्यामुळे योग्य बदल करण्याची सुविधा देण्यात येत असली तरी पदभरती ही 2017 मधील टेट म्हणजे शिक्षक अभियोग्यता परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांक म्हणजे 22/11/2017 अखेरचीच किमान पात्रता पदभरतीसाठी विचारात घेतली जाणार आहे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. इथे सर्वात मोठा पॉईंट आहे. आता तुम्ही जे आहे या ठिकाणी तुमच्या प्रोफाईलमध्ये काहीही अपडेट करा काहीही अपडेट करा, तुमची जी पात्रता आहे ती 22/11/2017चीच गृहीत धरली जाणार आहे. म्हणजे नंतरची TET अपडेट करा किंवा काही पण अपडेट करा त्याला व्हॅल्यू नाही. फक्त तिथे जे आहे ते माहिती अपडेट होईल परंतु त्या माहितीच्या आधारे तुमची निवड होईल की नाही ते सांगता येणार नाही. ठीक आहे. म्हणजे आता बघा या ठिकाणी आता ही जी हा जो पॉईंट आहे कोणता पॉईंट 8 नंबरचा की याच्या पुढील निवड यादीसाठी तुमची जी प्रोफाईल अपडेट झालेली आहे त्याच्यामध्ये विचार होईल. आणि याच्यामध्ये बघा हा मुद्दा 10 नंबरचा ते एकमेकांच्या अपोजिट आहे कारण इथे सांगता येते की त्या माहितीची माहितीवरून तुमची निवड होणार नाही आणि वरती 8 नंबरला पॉईंट सांगितलेला आहे की त्या माहितीवरून जे आहे पुढच्या याद्यांसाठी तुमचा विचार होईल. आता याच्यावरती मी क्लॅरिफिकेशन जे आहे या ठिकाणी आयुक्त महोदयांना लवकरच विचारून तो मुद्दा या ठिकाणी स्पष्ट करेल. परंतु सध्या तरी जे इथे सूचना आहेत त्याचा मी एक्सप्लेनेशन चिरफाड या ठिकाणी तुमच्यासमोर करत आहे. 11 नंबरला बघा काय आहे. पोर्टलवर सध्या नोंद असलेला मोबाईल नंबर बदल करायचा असल्यास शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद यांना ओळखीचा पुरावा दर्शवून मोबाईल नंबर बदल करून घेता येईल. बघा आता इथं ज्यांचा ज्यांचा मोबाईल हरवलेला आहे आणि ज्यांना OTP येत नाही आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे. त्यांनी प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण अधिकारी आपल्या आपल्या जिल्ह्यामधल्या त्यांच्याकडे जायचं आहे, आपला आयडेंटिटी पुरावा दाखवायचा आहे. म्हणजे कोणता पुरावा दाखवा लागणार आहे की समजा तुमचं जे नाव आहे पोर्टलला त्या नावाचा पुरावा तुमच्याकडे असला पाहिजे, तो नंबर तो पुरावा दाखवा आणि आपला जो मोबाईल नंबर आहे तो चेंज करून घ्या आणि मग जो आहे आपला फॉर्म या ठिकाणी तुम्ही अनसर्टिफाय करू शकता. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाईड केल्यानंतर पुन्हा सर्टिफाय करून स्वप्रमाणपत्राची जी प्रिंट आहे ती आपल्याकडे जतन करून ठेवणे आवश्यक आहे कारण कुठेही जर का आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं असेल तर या ठिकाणी जे आहे सेल्फ सर्टिफाईडची कॉपी लागतच असते.
ठीक आहे मित्रांनो, तर बघा अशा प्रकारचे या सगळ्या सूचना आलेल्या आहे। लवकरात लवकर जे आहे आपण या ठिकाणी आपली जी माहितीमध्ये अपडेट करायचं असेल तर अपडेट करून घ्या।